मेहकर एसटी बस आगारातील 11 बस चालक व वाहकांना निलंबित करण्यात आलं होतं। त्यानंतर त्यांचं 3 दिवसात निलंबन मागे घेण्यात आलं। काय आहे प्रकरण, पूर्ण व्हिडिओ बघा। सिंदखेड राजा येथील बसस्थानकात मुक्कामी असलेल्या बस गाड्यांमध्ये हे 11 कर्मचारी थांबले नसल्याचे आढळून आले होते। त्यामुळे तपासणी पथकाच्या अहवालानंतर वाहतूक अधीक्षक यांनी निलंबनाची कारवाई केली होती। निलंबित करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये रमेश भालेराव, अनंता मुंडे, आरबी मुंडे, दिनकर घुगे, गणेश देवरे, विलास वाघमारे या चालकांचा तर संदीप गीते, लता चौधरी, के एस घुगे, रीता राठोड, रमा चव्हाण या वाहकांचा समावेश होता। या कारवाईत महिला कर्मचाऱ्यांचाही समावेश असून रात्री बसमध्ये महिला कर्मचारी कशा काय मुक्कामी राहू शकतील असा प्रश्न संघटनेने उपस्थित केला होता। हे सर्व कर्मचारी जेवणासाठी गेले होते तेव्हा तपासणीची कारवाई करण्यात आली। ही कारवाई चुकीची असल्याने निलंबन मागे घेण्याची मागणी एसटी कष्टकरी जनसंघाने विभाग नियंत्रकांकडे केली होती। कारवाई मागे न घेतल्यास आगार बंद करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला होता। त्यानंतर विभागीय वाहतूक अधीक्षक यांनी निलंबन मागे घेण्यासंदर्भातील आदेश निर्गमित केले आहे। मेहकर आगाराच्या 11 चालक वाहकांना मागील 21 मार्च 2023 रोजी सेवेतून निलंबित करण्यात आले होते। या कारवाईला जेमतेम 3 दिवस होत नाही तोच ही कारवाई रद्द करण्यात आल्याचे आदेश काढण्यात आले। या कर्मचाऱ्यांचे निलंबन 24 मार्चच्या दुपारनंतर मागे घेण्यात आल्याचे आदेशात नमूद आहे। यामुळे 11 कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला असतानाच आगारातील कर्मचाऱ्यांत जल्लोषाचे वातावरण आहे। 11 एसटी चालक वाहकांचे निलंबन केले आणि 3 दिवसात ते निलंबन मागे घेतले। या बातमीबाबत आपल्याला काय वाटते कमेंट मध्ये नक्की कळवा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। खूप खूप धन्यवाद। लाल परी वाचली पाहिजे।